नमस्कार. आता आपण करणार आहोत दही शेवपुरी. त्यासाठी आपण पाणीपुरीच्या पुऱ्या घेतलेल्या आहेत. लाल तिखट, चाट मसाला, चिंचगुळाची चटणी, दही, बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, बटाटा, बटाटा उकडून बारीक कापलेला आहे, आणि कोथिंबीर, बारीक शेव. आता आपण या पुऱ्यामध्ये अशा फोडून घेणार आहोत. सगळ्या पुऱ्या आता फोडून घेतलेल्या आहेत. आता याच्यात उकडलेला बटाटा बारीक कापून घेतलेला आहे. आपण स्मॅश केला तरी चालू शकते, तो आपण भरणार आहोत. आता बटाटा टाकून झालेला आहे याच्यात. आता आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो भरून झालेले आहेत तर थोडा थोडा कांदा घालणार आहोत आपण. आता याच्यात आपण चिंचगुळाची चटणी घालणार आहोत. आता दही घालायचं आहे. आता थोडं लाल तिखट हवं असेल, थोडं थोडं लाल तिखट आवडीप्रमाणे घालून घ्यायचं आहे. लाल तिखट जर आवडत नसेल तर हिरवी चटणी केली तरी चालेल. चाट मसाला आणि बारीक शेव. कोथिंबीर ही आपली दही शेवपुरी खाण्याला तयार आहे.